नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपलं जॉब गुरु या माझ्या यूट्यूब चॅनलवर। आरोग्य विभाग भरती 2021 या नवीन व्हिडिओमध्ये आरोग्य विभागाच्या निकालाविषयीचे महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत। ऑफिशियली विद्यार्थी मित्रांनो हे अपडेट प्राप्त झालेलं आहे। पुढील पदांचा विद्यार्थी मित्रांनो काही पदांचा निकाल लागणार नाही, IMP अपडेट असणार आहे। त्यासाठी नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा। निकालामध्ये तुमचा रोल नंबर नाही तर काय करायचं, मार्क्स कमी झालेले तुमचे तर विद्यार्थी मित्रांनो ही सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत पाहणार आहोत। सर्व माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्हाला किती मार्क्स पडले ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून सर्वांना समजेल की हायेस्ट किती मार्क्स आहेत। कट ऑफ वरती देखील व्हिडिओ हवा असेल तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये एस म्हणून टाईप करा। माहिती पाहण्याच्या अगोदर रिक्वेस्ट आहे, आपल्या चॅनलवरती आपण सर्वप्रथम आलेला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण भरतीविषयीच्या अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा। मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला आरोग्य भरती 2021.in या वेबसाईटवरती यायचं आहे। या ठिकाणी आल्यानंतर बघू शकता निकाल निवेदन, या ठिकाणी एक नवीन अपडेट या ठिकाणी आलेला आहे। त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक PDF फाईल त्याची डाउनलोड होणार आहे। तर बघा आता विद्यार्थी मित्रांनो काल जो निकाल लागलेला आहे ग्रुप सी चा विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे क्वेश्चन आलेले आहेत की आमचा नर्सेसचा निकाल लागला नाही, औषध निर्मात्याचा लागलेला नाही आहे, आमचे ह्या जिल्ह्याचं विद्यार्थी मित्रांनो त्या निकालामध्ये रोल नंबर नाही आहे। तर विद्यार्थी मित्रांनो त्याविषयीची खूप महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत। तर बघा काय झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, 12 संवर्ग जे आहेत त्यांचा निकाल जो आहे तो राखीव ठेवण्यात आलेला आहे। तर बघा गट क संवर्गातील निकालाबाबत जाहीर निवेदन आहे। दिनांक 24/10/2021 रोजी गट क च्या संवर्गाच्या परीक्षेच्या अनुषंगाने खालील कार्यालयांकडील, या ठिकाणी शब्द ओळखा विद्यार्थी मित्रांनो बघा, खालील कार्यालयांकडील म्हणजे काही कार्यालयांचा विद्यार्थी मित्रांनो निकाल लागलेला आहे, तर काही कार्यालयांचा निकाल जो आहे तो पेंडिंग ठेवलेला आहे। किती पदांसाठी, तर 12 संवर्गाच्या पदांसाठीचा निकाल तात्पुरता राखून ठेवण्यात आलेला आहे। तात्पुरता राखून ठेवण्यात आलेला आहे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो निकाल तुमचा 100% या ठिकाणी पुन्हा घोषित केला जाणार आहे, असं या ठिकाणी समजू नका की निकाल ह्या पदांचा लागणारच नाही। तर बघा आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुमचं PDF फाईलमध्ये रोल नंबर नाही आहे, त्याचं हेच कारण आहे, तुमच्या पदाचा निकाल लागला नाही हेच कारण आहे की या तात्पुरता निकाल जो आहे तो राखून ठेवण्यात आलेला आहे। आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं काय झालंय विद्यार्थी मित्रांनो, मार्क्स जे आहेत ते कमी झालेले आहेत। कशामुळे कमी झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो ते देखील आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याची माहिती घेणार आहोत। याची पुढची प्रोसेस कशी असणार आहे निकाल लागल्यानंतरची, त्याविषयीची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर बघा आता विद्यार्थी मित्रांनो सांख्यिकी अन्वेक्षक कुठल्या जिल्ह्याचा निकाल या ठिकाणी पेंडिंग ठेवण्यात आलेला आहे, फक्त उपसंचालक आरोग्य सेवा पुण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो फक्त त्यांनी निकाल जो आहे तो पेंडिंग ठेवलेला आहे, बाकी सर्व जिल्ह्यांचा निकाल जो आहे तो लागलेला आहे, लक्षात घ्या। याची पुनर्परीक्षा या ठिकाणी होणार आहे। त्यानंतर प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी 30%, वैज्ञानिक अधिकारी 30%मध्ये फक्त मुंबई मंडळ आणि ठाणे मंडळ, विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा आरोग्य सेवा मुंबई मंडळ ठाणे यांचा निकाल पेंडिंग ठेवला आहे, पुनर्परीक्षा होणार आहे, निकाल पुनर्परीक्षेनंतर घोषित केला जाईल। कनिष्ठ लिपिक या पदाचा फक्त 2 ते 3 कार्यालयाचा आहे, बघा या ठिकाणी पुणे कार्यालयामधील फक्त सहसंचालक आरोग्य सेवा ही ह व ज रो ह्या कार्यालयाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यानंतर उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ या कार्यालयाचा आहे, त्यांची पुनर्परीक्षा होणार आहे, बाकी सर्व जिल्ह्यांचा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कनिष्ठ लिपिक पदाचा निकाल लागलेला आहे। लक्षात घ्या तुम्ही तुमचं त्या PDF फाईलमध्ये विद्यार्थी मित्रांनो रोल नंबर सर्च करा, तुमचा निकाल लगेच सापडेल। फक्त अकोलामधील विद्यार्थ्यांचा आणि पुण्यामधील फक्त ह्या कार्यालयाचा आहे, फक्त एका कार्यालयाचा लागलेला नाही आहे। त्याच्यानंतर बघा दंत यांत्रिकी उपसंचालक आरोग्य सेवा पुणे मंडळाचा लागलेला नाही, त्याची पुनर्परीक्षा होणार आहे, फक्त पुण्याचा लागलेला नाही आहे। पुणे मंडळामध्ये जेवढे पण विद्यार्थी मित्रांनो जे पण जिल्हे येतात तेवढ्या जिल्ह्यांचा लागलेला नाही, हेही लक्षात घ्या। वीज तंत्री परिवहन या ठिकाणी आरोग्य सेवा परिवहन पुणे यांचा निकाल लागलेला नाही, कुशल कारागीर उपसंचालक आरोग्य सेवा परिवहन पुणे यांचा लागलेला नाही, पुनर्परीक्षा होणार आहे। कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक उपसंचालक आरोग्य सेवा कार्यालय परिवहन पुणे पुनर्परीक्षा होईल त्यांची। त्याच्यानंतर बघा अवैद्यकीय सहाय्यक नॉन मेडिकल असिस्टंट असं आपण त्याला म्हणतो, आरोग्य सेवा कुष्ठरोग व क्षयरोग कार्यालय पुणे, पुणे कार्यालयाअंतर्गत जेवढी पण विद्यार्थी मित्रांनो ही पुणे मंडळ आहे त्यांच्या अंतर्गत जेवढी बाकी उपमंडळ येतात त्यांचा निकालांची जी आहे तर लागलेलं नाही, तर त्यांची पुनर्परीक्षा होईल। दूरध्वनी चालक याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आरोग्य सेवा लातूर मंडळ, लातूर उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ फक्त 2 जिल्ह्यांचा लागलेला नाही आहे, बाकी सर्वांचा या ठिकाणी निकाल जो आहे तो घोषित झालेला आहे। आता लातूर मंडळ अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो काही अजून दुसरे जिल्हे देखील ॲड असतील, त्यांचा देखील निकाल पेंडिंग ठेवलेला असावा। त्यानंतर बघा लघुटंकलेखकमध्ये लातूर मंडळ आणि विद्यार्थी मित्रांनो पुणे मंडळामधील हे कार्यालय जे आहे त्यांचा निकाल लागलेला नाही, पुनर्परीक्षा होणार आहे, त्यानंतर लागेल। त्यानंतर बघा आता
आधी परिचारिका, स्टाफ नर्स, 50% उपसंचालक, आरोग्य सेवा मंडळे सर्व, या ठिकाणी सर्व उल्लेख केलेला म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचा निकाल व आधी परिचारिका 50% राखीव ठेवण्यात आलेला आहे. माननीय उच्च न्यायालयाची अंतरिम स्थगिती देण्यात आलेली आहे. औषध निर्माता अधिकारी त्यांचे देखील सर्व म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचा निकाल जो आहे तो माननीय उच्च न्यायालयाच्या अंतरिम स्थगिती देण्यात आल्यामुळे ठेवलेला आहे. परंतु आता बघा याच्यानंतर खाली काय म्हटलंय त्यांनी, याबाबत विभागामार्फत पुढील कार्यवाही सुरू आहे. म्हणजे आरोग्य विभाग पुढील कार्यवाही करत आहे हा निकाल लावण्यासाठी. कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर निकाल त्वरित जाहीर करण्यात येईल. म्हणजे लवकरच निकाल तुमचा जो आहे राहिलेल्या पदांचा तो जाहीर केला जाणार आहे. आरोग्य सेवा आयुक्तालय या ठिकाणी त्यांच्यामार्फत विद्यार्थी मित्रांनो ही बातमी देण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वाची ही माहिती तुमच्यासाठी होती. आता ज्या विद्यार्थ्यांचा निकाल लागलेला नाही ह्या सर्व 12 संवर्गामध्ये त्यांचे काही जिल्हे येतील त्यांचा निकाल विद्यार्थी मित्रांनो लवकरच लावला जाईल. तर लक्षात घ्या, पुनर्परीक्षा ज्यांची होणार आहे त्याविषयीची महत्त्वाची अपडेट आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर आता निकाल लागलेला आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क्स कमी झालेले आहेत. पुढील प्रोसेस काय असेल, ज्या विद्यार्थ्यांचा निकाल लागलेला आहे त्यांचे मार्क्स देखील विद्यार्थी मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की किती मार्क्स पडलेले, जेणेकरून हायेस्ट कोणाला किती मार्क्स आहेत आपल्याला नक्की समजेल. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तर बघूयात आपण डिटेलमध्ये पुढील व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो की निकाल लागल्यानंतर पुढची प्रोसेस काय असणार आहे आणि तुमचे मार्क्स कशामुळे कमी झालेले ते देखील आपण पाहणार आहोत. धन्यवाद.